निशंक हो निर्भय हो प्रचंड स्वामी बड़े बलपाटी शि अवधूत हे स्मरण रा अशक्य शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वयं भक्त प्रारब्त घडवी हिमाय अग्नी विना काळविना देत्याला अरलोकीना भीती तयाला उगर्सी भी भीतीसी भय हे दे जवढी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको खाग्रू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित असाहोसीत्या रेण तू स्वामी भक्त बोल त्यानीच हात नको डग मगु स्वामी देतिल साथ विभूतेन मननाम ध्यानादिर्थ स्वामी स्वामीच या पञ्चप्राणामृतात् तीर्थघे न प्रचलिते रसोडी तया जया निशंक हो निर्भय हो मना छंड स्वामी बलपाटी शिरे अवधूत हे स्मरण रामी अशक्य शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पा तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घड़वी हिमाय माने वीणा काहीना ने त्याला हर लोक ही ना भीति तयाला उगाचे भितोसी भय हे पळू दे जवळी मृत्यु भी स्वामी शक्ति कलु दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जान्चा नको घाबरू तू असे बाल त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीत्या वेण तो स्वामी भक्त किती दादिला बोल त्यांनी हात नको डगमगू मगो स्वामी देतील साथ विभूते न ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयाठ वीरे प्रचलिते रसूणी तया जया स्वामीगे घे हाति निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे अत्य अवधूत हे स्मरण अशक्य ही शक्य कर स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध प्रार्प्त घय हरने विना का ना त्याला विहीना भीति तयाला उगाची भी दोषी भय हे पड़ो दे जबरी उभी स्वामी शक्ति करो दे जगी जन्म मृत्यु असे खेल जानसा नको घाबरू तू असे बाल जानसा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीत्या वीण तू स्वामी भक्त कितिदा बिना बोल हात न को डग मगु स्वामि देतिल साथ विभूते न मननाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घे अथ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घे हाति निशंक हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठ शिरे अतैक अवधूत हे स्मरण रामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय हे विना काहि नाने त्यारलोकी विहीना भीती तयाला उगाचे भितोसी भय हे पड़ु दे सबरी उभी स्वामी शक्ति करु दे जगी जन्म मृत्यु असे खेल जांचा नको घाबरु तू असे बाल त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीत्या वेण तू स्वामी भक्त कितिदा दिला बोल त्यानीच हात नको डगमगु स्वामी देतील साथ विभूते नमन नाम ध्याना दितेर्थ स्वामीच या पंच प्राणा हे ये ते तेर्थ गे आठ वेरे प्रचेती नसोडी तया जया स्वामी गे हाती निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बड़े बलपाठी शिरे अत्यवधत हे स्मरण रामी अशक्य ही शक्य कर